येऊलय मी जरी आलो तरी रातच्याला दरवाजा उघडायचा नाही. आता राजांचा हुकूम आहे, कसा मोडायचा? हा किल्लेदार, तुम्ही दरवाजा उघडला नाहीत तर तुमची गर्दन मारू आम्ही. चालेल राज. अहो तुमच्या हातनं मारहाण येणार असेल तर मोक्षच मिळणार किंवा आम्हाला. हा ते बघा राज, अहो सुर्वे नारायण घटकाभरात उगवल त्याच्या पहिल्या किरणा सुट उघडतो दरवाजा. मग ते झालं तवर भाकराने पाणी सोडा खाली. राज तेवढी भाकर खाऊन घ्या, जरा हुशारी वाटेल. हा हो हे कशा पायी? तुमच्यासारखे पाईक स्वराज्य राखतील किल्लेदार. आता आम्ही बिनघोर उत्तरेला जाऊ. राज जरा जपून.